चला, आपण आलेलो आहोत सारंगधर बालाजी मंदिर आणि आज पाडवा आहे. पाडव्याच्या शुभ पर्वणीवरती श्री मेघंकर बालाजी यांचे साक्षात लाईव्ह दर्शन. खूप सुंदर परिसर, खूप डेव्हलपमेंट होत आहे. आता खूप छानपैकी डेव्हलपमेंट होत आहे. चला तर मग असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी श्याम काकडे महाराज यांचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी. जय गुरुदेव, जय शिवराय. जिकडे तिकडे फटाक्यांचे आरास वगैरे. चला तर मग माऊली. राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम. श्री बालाजी संस्थानम, बालाजी संस्थानम. चला तर मग